केसांची समस्या कोणाला नाही असं या जगात कोणीच नसेल कदाचित। एका ठराविक वयानंतर केसांची समस्या ही होतेच। कितीही प्रयत्न केले तरी तो त्रास सहन करावाच लागतो। कोणाचे केस वाढत नाही तर कोणाला केस गळतीचा प्रचंड मोठा त्रास असतो, तर कोणाचे केस वयाच्या आधीच पांढरे होतात। पण केसांच्या या अनेक समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही तुळशीचे DIY हेअर मास्क वापरू शकता। हो, तुळशीच्या वापरामुळे केसांमधील कोंडा आणि केसांमधील कोरडेपणा हे दूर होण्यासाठी मदत मिळते। तसंच केस गळतीची समस्या यामुळे निघून जाते। तुळशीचा हेअर मास्क वापरल्यामुळे केसांमध्ये ब्लड सर्क्युलेशन योग्य राहतं। यामुळे केस स्ट्रॉंग राहतात आणि केस गळती पूर्णपणे थांबून जाते। घरी कशा प्रकारे तुळशीचे घरगुती हेअर मास्क बनवायचे आणि त्याचे फायदे काय आहेत, चला ते जाणून घेऊयात सविस्तररित्या। तुळशीच्या पानात तुम्ही मिक्स करू शकता हेअर ऑइल। तुम्हाला घनदाट आणि मऊ मुलायम केस हवे असतील तर तुम्ही तुळशीच्या पानांमध्ये हेअर ऑइल मिक्स करून त्याचा वापर नक्कीच करू शकता। तुम्ही तुमच्या नियमित वापरात असणाऱ्या हेअर ऑइलचा, अर्थात नारळाचं तेल असेल किंवा बदामाचं तेल असेल, याचं तुळशीच्या पानांमध्ये ते तुम्ही कुस्करून ते घ्यायचंय। त्यानंतर हे तेल 1 तास तसंच ठेवा आणि मग 1 तासानंतर हे तेल हलक्या हाताने केसांना लावा आणि मसाज करा। मसाज केल्यानंतर 30 मिनिटं तसंच राहू द्या। यानंतर केस व्यवस्थित माइल्ड शॅम्पूने धुवून घ्या। या तेलाचा वापर केल्याने केस गळती थांबते आणि त्याशिवाय केस अधिक मुलायम आणि मऊ होऊन जातात। तसंच केसांमध्ये चमकही टिकून राहते। पांढऱ्या अर्थात सफेद केसांसाठी तुळशीचा हेअर मास्क हा नक्कीच वापरा। आजकाल आपली सर्वांचीच लाईफस्टाईल ही अनेकदा अनहेल्दी आहे। त्यामुळे बऱ्याच जणांना वयाच्या आधीच केस पांढरे होण्याची समस्या खूप सुरू झाली आहे। हे असं दिसून सुद्धा येतंय। शरीरात व्हिटॅमिन B12 ची कमतरता असल्यास केस लवकर पांढरे होतात। यासाठी तुम्ही काय करू शकता तर तुळशीच्या पावडरचा वापर करावा। आता तो कसा करावा तर तेही जाणून घ्या। तुळशीची आणि आवळ्याची पावडर व्यवस्थित 1-1 चमचा मिक्स करा। त्यानंतर या पावडरमध्ये कोमट पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घ्या। ही पेस्ट केसांना लावा। अर्धा तास सुकल्यानंतर केसांना शॅम्पू करा। आठवड्यातून 2 वेळा तुम्ही या पेस्टचा वापर करून केसांना पोषण नक्कीच देऊ शकता। काही दिवसातच तुमचा पांढऱ्या केसांचा प्रश्न सुटेल आणि केसांना योग्य पोषणही मिळेल। तसंच केस अधिक मुलायम, चमकदार आणि मजबूतही राहतील। कोंड्यासाठी हेअर मास्क। आता कोंड्यापासून सुटका मिळवण्यासाठी तुळशीच्या पानांचा तुम्ही वापर नक्कीच करू शकता। याचा हेअर मास्क तुम्हाला लवकर कोंड्यापासून सुटका मिळवून देईल। कोंड्यापासून म्हणजेच डॅन्ड्रफपासून सुटका मिळवण्यासाठी तुळशीची पाने आणि कढीपत्ता हे तुम्ही मिक्स करून घ्यायचे। त्यानंतर ह्याची एक पेस्ट तयार करा। ही पेस्ट सुकल्यानंतर त्यामध्ये 1 ते 2 थेंब इसेन्शियल ऑइल घाला आणि ही पेस्ट केसांना लावा आणि हेअर मास्क तयार करताना तुम्ही दह्याचाही वापर त्यामध्ये 1 चमचा करू शकता। साधारण अर्धा तासानंतर तुम्ही केस धुवा। वीकली 2 वेळा हा उपाय तुम्ही केला तर नक्कीच डॅन्ड्रफपासून तुम्हाला कायमची सुटका नक्कीच मिळू शकते। या व्हिडिओमध्ये इतकंच। ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता। लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पाहत रहा लोकमत सखी।